श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो स्वामी प्रेरणा या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे स्वामी म्हणतात माझ्या बाळा कर्जाच्या हुजाखाली दबला आहेस रात्र रात्र विचार करून झोप येत नाही का सारखा भविष्याचा विचार करतोस तर आज हा शक्तिशाली मंत्र तुझ्यासाठीच आहे तुझ्या आयुष्यात आज एक चमत्कार होणार आहे फक्त पाच मिनिटे हा मंत्र ऐक तुझ्या भविष्यातील अंधकार लवकर दूर होईल आणि मी तुला अशा जीवनाच्या प्रकाशात घेऊन जाईल तेथून तुझ्या जीवनातील मार्ग अतिशय सूक्ष्म होताना दिसतील पैशांच्या सर्व समस्या सुटतील स्वामींची इच्छा आहे म्हणून हा मंत्र तुझ्यापर्यंत आला आहे या मंत्राने स्वामी महाराज प्रसन्न झाले तर तुमचे नशीब बदलून जाईल स्वामी महाराज यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करा बाळा माझ्यासाठी कोणीही परका नाही कोणीही खास नाही उच्च निच्च असा कोणताही भेदभाव मी करत नाही ज्यांच्या हृदयात भक्तीची अखंड जो जळत असते ते नेहमी माझ्या जवळ असतात मी त्यांच्या जीवनातील मार्गदर्शक दीपस्तंभ होतो बाळा आपलं नशीब कोणीही घडवत नाही आपले विचारच आपले, आपले नशीब घडवत असतात आपण जशी कृती करतो तसे फळ आपल्याला मिळत असते बाळा जेव्हा विद्यार्थी कठोर परिश्रम करतात तेव्हाच त्यांना परीक्षेत यश मिळते धीर धर काळ बदलतो स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहेत बाळा जीवनात संकट येत असतात पण माझं नाव घेतलं की मार्ग आपोआप सापडतील दुःख कितीही मोठे असो माझ्या चरणी ठेवलं की ते हलक होईल स्वतःवर विश्वास ठेव कारण जेव्हा तू हरतोस तेव्हा माझं बळ तुला पुन्हा उभं करून देतं कधीही असं समजू नकोस की तू एकटा आहेस मी तुझ्या सदैव सोबत आहे शक्ती मिळते जिथे श्रद्धा असते श्रद्धा ठेव मी आहे तुझ्याबरोबर प्रयत्न कर बाकी सगळं माझ्यावर सोड मी तुला कधीही हरू देणार नाही मनात शांतता हवी असेल तर फक्त एकच नाव घे श्री स्वामी समर्थ जीवनात थांबू नकोस चालत रहा, कारण चालणाऱ्याला मी नेहमी चांगली दिशा दाखवत असतो कधी वाट चुकली तरी चालेल फक्त मनात स्वामी समर्थ असले पाहिजे ओम श्री स्वामी वटवृक्षाय नमो नमः ॐ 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 श्री स्वामी वटवृक्षाय नमो नमः श्री स्वामी वटवृक्षाय नमो नमः ॐ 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 श्री स्वामी वटवृक्षाय नमो नमः श्री स्वामी वटवृक्षाय नमो नमः ॐ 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 श्री स्वामी वटवृक्षाय नमो नमः